वेलकम बॅक। आम्ही आता मायामीला फिरायला चाललेलो आहोत। तुम्ही पाहू शकता आम्ही कारमध्ये आहोत। ते मायामीला फिरायला जाताना आम्ही डेटोनामध्ये थांबणार आहोत। डेटोनामधून जात असताना आम्हाला समोर डेटोनाचे डाऊनटाउन दिसले। रात्रीची वेळ असल्यामुळे ते खूपच छान दिसत आहे आणि बघायलाही खूप छान वाटते। हा सगळा डाऊनटाउनचाच परिसर आहे। किती सुंदर दिसत आहे तो। यानंतर आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत जेवण करण्यासाठी। आम्ही आता इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत। आत्ता आम्ही हॉटेलकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत। समोर हा ब्रिज आहे ना, हा क्रॉस करून आम्ही त्या साईडला गेल्यानंतर आमचे हॉटेल आहे। आज आम्ही डेटोनामध्ये थांबलेलो आहोत। उद्या सकाळी आम्ही डेटोना बीच बघणार आहोत। ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा। आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।